तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ई फेरफार ई पीक पाहणी ई चावडी यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करा अशी मागणी करत कुडाळ तहसीलदारांना फलाटांच्या वतीनं निवेदन देऊन 39 अतिरिक्त सजा कार्यालयाच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्या। तर ई फेरफार ई चावडी ई पीक पाहणी या ऑनलाईन कामांमध्ये येणाऱ्या अडचणी तात्काळ दूर करा अशी मागणी कुडाळ तलाठी संघ तालुकाध्यक्ष एकनाथ गंगावणे यांनी केली। हे आंदोलन रत्नागिरी जिल्ह्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातही 8 तालुक्यात होत आहे। कुडाळ येथील तहसीलदार कार्यालयासमोर एकत्र येत कुडाळ तालुक्यातील अतिरिक्त सजा कार्यभार असणाऱ्या मंडळ अधिकाऱ्यांसह तलाठ्यांनी एकत्र येत तहसीलदार अमोल फाटक यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय। यावेळी कुडाळ तालुका तलाठी संघटना अध्यक्ष एकनाथ गंगावणे, सचिव विश्वास शेणवी, संघटक विजय पास्ते, संतोष बांदेकर, गुरुनाथ गुरव, श्रीमती भोगटे, श्रीमती गायकवाड आदी तलाठी उपस्थित होते। सिंधुदुर्ग जिल्हा तलाठी संघ शाखा कुडाळच्या वतीने आज आंदोलनातली भूमिका आमची जी आहे, आमच्या 2 जिल्ह्यांचं आंदोलन चालू आहे। रत्नागिरी जिल्हा तलाठी संघाच्या वतीने चालू आहे। या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणजे काय, अतिरिक्त सजा ज्या आमच्याकडे आहेत त्याच्या आम्ही चाव्या आज तालुका तहसीलदारांच्या जमा केलेल्या आहेत। हे आंदोलनाचा विषय म्हणजे काय, जी ई फेरफार ई चावडी ई पीक पाहणी करताना ज्या तलाठी मंडळात अडचणी आहेत, या अडचणी शासन दरबारी आम्ही संघटनेवर पोहोचवलेल्या आहेत। गेली 4 वर्ष आम्ही संघटनेमार्फत या सर्व अडचणी पोहोचवलेल्या आहेत, परंतु शासनाने याची दखल न घेतल्याने ई पीक पाहणी करताना लोकांना येणाऱ्या अडचणी, शेतकऱ्यांना वारंवार होणार त्रास, तसा आमच्या वर्गाला हा येणारा दबाव हा कुठेतरी एक वेळ थांबावा आणि आपल्या ह्या 2 जिल्ह्यांसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांसाठी वेगळी काहीतरी कार्यपद्धती अवलंबावी, यासाठी आमची दखल शासनाने घ्यावी, यासाठी आमच्या 2 जिल्ह्यांनी हा आंदोलन केलेलं आहे। त्याचा पहिला टप्पा म्हणजे आज अतिरिक्त सजा ज्या आमच्याकडे आहेत त्यातील आमच्याकडे एकूण 39 सजांचा अतिरिक्त कार्यभार आज आम्ही इथे जमा केलेला आहे आणि असं आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।